नमस्कार. आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. मसाला कारली पण बोलू शकता तुम्ही. सगळ्यात पहिले मी कारल्याचे 2 भाग करून आतलं जे गर आहे, जे बिया आहे ते सगळं काढून घेते. हे बघा अशा प्रकारे सर्व काढून घेऊया आता. आणि नंतर मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कारली. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद लावून आपण 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. त्याने जो कडवटपणा आहे तो कमी होऊन जाणार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी कांदा कापला आहे, एक बारीक चिरून. मीडियम आकाराचा कांदा आहे हा. टोमॅटो मी एक घेतला आहे, मीडियम आकाराचाच आहे, जास्त बारीक न छोटा न मोठा आहे. हे बघा, इथे मी 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. ते चांगले बारीक कट करून घेतलेले आहे. इथे मी ओलं खोबरं घेतले आहे, छोटी वाटी, जास्त मोठी नाही आहे, कारण आपण शेंगदाण्याचं कूट पण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे खोबरं, मी ओलं खोबरं. थोडंसं मी किंचित पाणी टाकले, 1-2 चमचे बारीक करताना. आता आपण शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. भाजलेले शेंगदाणे आता मी बारीक करून घेते. हे बघा, हे पण टाकूया आपण. थोडंसं मी त्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आहे. हळद टाकली आहे याच्यामध्ये, मीठ टाकलं आहे, आणि लाल तिखट आहे, आणि घरचा मसाला आहे, आणि थोडासा गरम मसाला पण मी टाकला आहे, 1/2 टीस्पून. लाल तिखट मी अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, आणि घरचं जे लाल तिखट आहे आमचं स्पायसीनेससाठी, तिखटपणासाठी, तो 1 चमचा टाकलेला आहे. इथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपण आता जे मिठामध्ये आणि हळदीमध्ये पाण्यामध्ये जे आपण मुरत ठेवले होते कारली, ती आता आपण तेलामध्ये चांगले मऊसूद होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आणि तेल आपण तेवढंच घेणार आहे जेवढं आपल्याला भाजीला लागणार आहे, कारण ते उरलेल्या तेलामध्येच आपण मोहरी, जिरं वगैरे टाकून आपण भाजी बनवणार आहोत. त्याच्यामध्येच मी लसूण, कढीपत्ता पण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे जो मसाला आहे तो कारल्यामध्ये भरून आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे सगळी कारली भरून आपण घेणार आहोत. आणि जो उरलेला मसाला आहे तो आपण याच्यामध्येच टाकणार आहोत आणि चांगले फ्राय करून घेणार आहोत. चांगलं आता आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, अर्धा ते 1 ग्लास. ग्रेव्हीनुसार, तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर मी 1 ग्लास टाकणार आहोत. आणि नंतर थोड्या 5-10 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत की शिजले की नाही. कारलं जर नसेल शिजलं तर आपण पुन्हा थोडंसं पाणी टाकून पुन्हा शिजवून घेणार आहोत. थोडंसं मी पाणी अजून ॲड केलं आहे. पण जेव्हा तुम्ही ॲड करताल पाणी तेव्हा गरम पाणी ॲड करा, कारण गरम पाणी ॲड केल्याने बघा किती मस्त तरी येते. हे बघा, मी पूर्ण ते पाणी आटवून घेतलेलं आहे. चांगलं कारलं शिजलेलं आहे आपलं, आणि चवीला पण अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.